चमचमीत खमंग रेसिपीसाठी रुचकर मेजवानीला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा। ब्रेड रोल म्हटल्यावरती त्यात वेगवेगळ्या प्रकारचे स्टफिंग येतात। चिकनचं येतं, खिमा येतं, चीज येतं, बटाटा येतं, पण आज मी जे तुम्हाला स्टफिंग दाखवणार आहे ना ते अगदी वेगळं आहे। दही आणि पनीरचं स्टफिंग अगदी कमी मसाले वापरले आहेत, या सीझनमध्ये खायला अगदी योग्य गोष्ट। तर चला सुरू करूया। हे मी घेतलं आहे हंकड किंवा आपण चक्का जे म्हणतो ते, म्हणजे 1 कप दही घेतलेलं, फडक्यामध्ये घातलं होतं आणि संपूर्ण पाणी त्यातलं काढून घेतलेलं आहे। रात्री मी फ्रीजमध्ये एका गाळणीमध्ये कपडा ठेवलेला, त्यात दही घातलेलं आणि तसं बांधून ठेवलेला, म्हणजे त्यातलं सगळं पाणी सकाळपर्यंत निघून गेलेलं। त्याचं हे दही घेतलेलं आहे मी, साधारण अर्धा कप आहे। 1 कपाचं अर्धा कप हे हंकड होतं। 1 कप पनीर घेतलं आहे, क्रश करून घेतलं आहे, ते घालूया। नेक्स्ट मी यात भाज्या घालणार आहे, तुम्हाला हव्या असतील त्या भाज्या तुम्ही घालू शकता। फरसबी घेतली आहे 1 टेबलस्पून, 1 टेबलस्पून भोपळी मिरची, 1 टेबलस्पून गाजर, हे सर्व मी बारीक चिरून घेतलं आहे। अर्धा टीस्पून जिरं आणि आलं आणि मिरची हे मी क्रश करून घेतलेली आहे, मिक्सरमधनं अगदी बारीक केलेली नाही आहे। हे सर्व आपण मिक्स करून घेऊया। मीठ घालूया, अर्धा टीस्पून मी घालणार आहे। पुन्हा एकदा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊया। तुम्हाला ह्यात वेगळे फ्लेवर हवे असले, म्हणजे थोडं स्पायसी करायचं असलं तर तुम्ही थोडासा शेजवान सॉस यात घालू शकता, किंवा आपले जे पिझ्झाचे सीझनिंग्स येतात तेही तुम्ही घालू शकता। यात चिली फ्लेक्स घालू शकता, म्हणजे तुमच्या टेस्टवरती हे सगळं डिपेंड करतं। मी हे खूप कमी स्पायसी केलेलं आहे। हे फिलिंग रेडी झालं आहे, हे आपण बाजूला ठेवूया। ब्रेड घेऊया। या ब्रेडच्या आपल्या ह्या कडा आहेत त्या काढून टाकायच्यात आपल्याला, कापून घेऊया। आता इथे मी पाणी घेतलेलं आहे, या ब्रेडच्या कडा काढल्या आहेत। हा ब्रेड पाण्यात बुडवून घ्यायचा आहे, जास्ती वेळ ठेवायचा नाहीये आणि एक्सेस पाणी हाताने स्क्वीज करून काढायचं आहे। आता या ब्रेडमध्ये आपण हे फिलिंग भरणार आहोत। फिलिंग घातलं आहे, कव्हर करूया आणि हे हाताने असं छान बंद करून घेऊया। ब्रेड ओला असल्यामुळे अगदी व्यवस्थित सील होऊन जातं आणि जसं जसं तुम्ही असं हाताने दाबत राहाल तसं हा ब्रेड शेप घेत राहील। आपल्याला छान शेप द्यायचा आहे ह्याला, सिलेंड्रिकल। व्यवस्थित सगळं बंद करून घ्यायचं, फिलिंग बाहेर येऊन द्यायचं नाही आपल्याला। हा आपला एक ब्रेड रोल रेडी झाला आहे, हा आपण ठेवूया आणि अशाच प्रकारे बाकी सर्व ब्रेड रोल बनवून घेऊया। आपले सगळे ब्रेड रोल रेडी झालेले आहेत। आता हे आपण फ्राय करायला घेऊया। टेम्परेचर आपल्याला लो टू मीडियम ठेवायचं आहे। हे छान फ्राय झालेले आहेत, मस्त गोल्डन कलर आलेला आहे। हे आता आपण काढून घेऊया। हे दही पनीर रोल मी तुम्हाला दाखवले आहेत, हे करून बघायचे आहेत आणि आणखीन तुमच्या डोक्यात जर काही विचार असतील की आणखीन फिलिंग कसे तुम्हाला हवे आहेत तर ते मला नक्की कळवा कमेंट सेक्शनमध्ये, आणि हे ट्राय करून नक्की बघायचे आहेत। आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे रुचकर मेजवानीला।